नमस्कार रसिक हो, मी वैशाली जाधव घेऊन आलीये पाऊस कवितांचा. पावसाला कधी विचारलंय त्याच्या भिजण्याचं कारण? पावसाला कधी विचारलंय त्याच्या भिजण्याचं कारण? कारण माझ्यासारखेच असतील त्याचेही कोरडे पावसाळे. पाऊस आणि स्त्रीचे संवेदनशील मन. कधी येतो हा पावसाळा, कधी येतो हा पावसाळा, त्याचा मैत्र भोळा. असंच असावं का नातं त्याचं तिच्याशी? आणि म्हणूनच अगदी त्याची वाट पाहण्यापासून त्याचा अगदी वीट येण्यापर्यंत तो अंतर्बाह्य तिचा होतो. अशाच पावसाचा आणि स्त्री संवेदनशील मनाचा एकत्रित आविष्कार घेऊन आलीये पाऊस कवितांचा. पाऊस सखा, मित्र, सोबती, प्रिय असा प्रियकर. त्याची वाट पाहण्यातच काळजी, हुरहुर, चिंता ही प्रेमाची परिभाषा बनते. आणि पाऊस येण्याची आणि जाण्याची स्पंदनं कवयित्रीच्या शब्दात उमटतात. माझी काव्यसखी डॉक्टर सुनीता चव्हाण यांची कविता मग शब्दातीत बनते. नमस्कार, मी डॉक्टर सुनीता चव्हाण, मुंबई. पाऊस कवितांचा या सुंदर कार्यक्रमात मला आमंत्रित केल्याबद्दल माझी मैत्रीण आणि आयोजिका वैशाली जाधव यांना मनापासून धन्यवाद देते. या सुंदर कार्यक्रमातील माझी पहिली कविता पाऊस. नयन थकले रे तुझी वाट पाहुनी, नयन थकले रे तुझी वाट पाहुनी, कधी येशील रे सख्या तू परत फिरूनी. ओली चिंब झाली सृष्टी पावसांच्या सरी, ओली चिंब झाली सृष्टी पावसांच्या सरी, फुलली आहे दृष्टी उत्साहाने खरी. भिजले मन माझे अश्रूनी, भिजले मन माझे अश्रूनी, फुलेल कसे सांग तू तरी. आनंद गेला हरवुनी, उदासी आहे या अंतरी. पाऊस हा गेला खरा, पाऊस हा गेला खरा, मनी मात्र पूर लोटला. नैनाच्या शिंपल्यातून हा मोती का ओघळला, नैनाच्या शिंपल्यातून हा मोती का ओघळला. एरे एरे पावसा तुला देतो पैसा, असं पैशाचं आमिष दाखवून पावसाला बोलावलं जातं खरं. पण पैसा खरोखरच श्रेष्ठ आहे का हो तुमच्या आमच्या आयुष्यात? हे मार्मिक सत्य उलगडत आहे प्राध्यापिका कविता डवरे आपल्या गझलेतून. नमस्कार, मी कविता डवरे, अमरावती. पाऊस कवितांचा या सर्वांग सुंदर काव्य मैफिलीमध्ये मला आमंत्रित केल्याबद्दल या कार्यक्रमाच्या आयोजिका वैशाली जाधव रत्नागिरी यांचे मी आभार मानते. माणसाचा देव पैसा, अंतरीचा भाव पैसा. माणसाचा देव पैसा, अंतरीचा भाव पैसा, काळजाच्या स्पंदनाचे धडकणारे गाव पैसा. काळजाच्या स्पंदनांचे धडकणारे गाव पैसा. सत्य नाही शील नाही, सत्य नाही शील नाही, जिंकतो दरडाव पैसा. सर्व इच्छा आणि आशा मात्र त्याचा ठाव पैसा. सर्व इच्छा आणि आशा मात्र त्याचा ठाव पैसा. या जगाचा प्राणवायू, या जगाचा प्राणवायू, आज ज्याचे नाव पैसा, माणसाचा देव पैसा. तत्व त्यांची फार मोठी, तत्व त्यांची फार मोठी, अनछुपा घुमजाव पैसा. तत्व त्यांची फार मोठी, अनछुपा घुमजाव पैसा. सर्व नाती दूर जाती, टाकतो घेराव पैसा. सर्व नाती
दूर जाती टाकतो घेराव पैसा, माणसाचा देव पैसा, अंतरीचा भाव पैसा. नमस्कार. अव्यक्त पाऊस तुझ्या मनातला, अव्यक्त पाऊस तुझ्या मनातला, असा कोसळणे बरे नव्हे. शब्द बांध घाल आवर त्याला, असा वाहणे बरे नव्हे. असे जरी मी माझ्या कवितेतून म्हणत असले ना, तरी हा अव्यक्त पाऊस जेव्हा नयनातून व्यक्त होतो तेव्हा माझी काव्यसखी मानसी रानडे चिटणीस तिच्या कवितेतून व्यक्त होते अबोल निबोल पाऊस. डोळ्यात दाटलेला अबोल निबोल पाऊस, डोळ्यात दाटलेला अबोल निबोल पाऊस, नयनात उमललेला सजल नयन पाऊस, नयनात उमललेला सजल नयन पाऊस. नमस्कार. आयोजिका आणि प्रसिद्ध कवयित्री असलेल्या वैशाली जाधव यांच्या संकल्पनेतून साकार झालेल्या पाऊस कवितांचा या उपक्रमात मी मानसी चिटणीस, पिंपरी चिंचवड, आपले सर्वांचे स्वागत करते. कवितेचं शीर्षक आहे अबोल निबोल पाऊस. डोळ्यात दाटतो जेव्हा अबोल निबोल पाऊस, डोळ्यात दाटतो जेव्हा अबोल निबोल पाऊस, डोळ्यात उमलणारा सजल नयन पाऊस, डोळ्यात उमलणारा सजल नयन पाऊस, नजरेत सांडणारा ओढाळ खळाळ पाऊस, नजरेत सांडणारा ओढाळ खळाळ पाऊस, नेत्रात रंगणारा सलील सघन पाऊस, नेत्रात रंगणारा सलील सघन पाऊस, चक्षुतल्या सरींचा, चक्षुतल्या सरींचा घनगर्द थेंब पाऊस, दृष्टीतल्या फुलांचा मदमस्त गंध पाऊस, चंद्रात मातलेला उन्मील श्रांतलेला, चंद्रात मातलेला उन्मील श्रांतलेला, अश्रुत गारठूनी देहात पेटलेला, अश्रुत गारठूनी देहात पेटलेला, अस्तित्व पाकळ्यांनी हृदयात सांडलेला, अस्तित्व पाकळ्यांनी हृदयात सांडलेला, मिटत्या क्षणात अवखळ दिठीत झोपलेला, मिटत्या क्षणात अवखळ दिठीत झोपलेला, पाऊस दाटलेला, पाऊस दाटलेला, डोळ्यात दाटतो जेव्हा अबोल निबोल पाऊस, डोळ्यात दाटतो जेव्हा अबोल निबोल पाऊस. पाऊस, पाऊस कधी एकटा येत नाही. वाजत गाजत कडाडत खोंगावत येतो. त्याचं जसं एक वादळ असतं ना, तसंच तिचंही एक वादळ असतं. दोघांमध्ये फरक इतकाच की त्याचं वादळ येऊन नाहीसं देखील होतं, पण तिचं वादळ शांत कधी होतच नाही. असा तरल आशय मांडलाय आपल्या वादळ या कवितेतून डॉक्टर सुनीता चव्हाण यांनी. पाऊस कोसळत होता, पाऊस कोसळत होता, निवाऱ्याला मिळाली एक जागा. तिथं कुणीतरी बसलं होतं, कुणीतरी कसं मी त्याला ओळखलं होतं. चाहुले क्षणी त्यानं मागं पाहिलं. अरे तू इथे कशी? वादळात सापडले. तू नेहमी वादळातच राहतेस? हो, सवय झाली. तू काहीही नाही विसरलंस? मी मनातच म्हटलं, श्वासाला कधी कोणी विसरतं का? तू कसा आहेस? मी ठीक आहे. आणि तू? जीवन जगते आहे. चमकून पाहिलंस माझ्याकडे. जे कधी नाही उमजले ते भाव आज तुला कसे समजतील? तरीही तुझ्या नैनी हलचल वाटली. वादळ शांत झालं होतं
निरोप न घेता गेलास, एखाद्या अनोळख्यासारखं, ओळखून परक्यासारखं. मी मात्र आठवणींच्या गर्दीत हरवून गेले आणि शेवटी त्या वादळात सापडले जे कधीच शांत होणार नाही, जे कधीच शांत होणार नाही. हा सर्जनशील पाऊस निसर्गाचं हिरवं लावण्य घेऊन येतो आणि शेतात राबणाऱ्या स्त्रीला हिरवं बाई पण देऊन जातो. निसर्गातील हा बदल आपल्या शब्दात पेरून कवितेला सृजन भाव दिलाय काव्यसखी समृद्धी सुर्वे यांनी आपल्या पाऊस आणि बाईपण या कवितेतून. नमस्कार, मी सौ समृद्धी सुर्वे, चिंचवड, पुणे येथून. पाऊस कवितांचा या कार्यक्रमात मला आमंत्रित केल्याबद्दल आयोजिका वैशाली जाधव यांना मी धन्यवाद देते. या सुंदर कार्यक्रमात मी माझी एक कविता आणि एक गझल सादर करणार आहे. पहिली कविता आहे जिचं नाव आहे पाऊस आणि बाईपण. कोरड्या जमिनीवर पावसाचं गोंधण, कोरड्या जमिनीवर पावसाचं ग गोंधण, बग धरतीला आलं हिरवते बाईपण, बग धरतीला आलं हिरवते बाईपण. अंकुर अंकुर फुटू दे पेरलेल्या ग बीजाला, अंकुर अंकुर फुटू दे पेरलेल्या ग बीजाला, कोंब फुटता येते ग, कोंब फुटता येते ग नवपाल विमानाला. असं येतं बाईपण, असं येतं बाईपण जशी लेक नवतीची, असं येतं बाईपण जशी लेक नवतीची. पिंडा पिंडानं भरते धनधान्याची ग पाती, पिंडा पिंडानं भरते धनधान्याची ग पाती. पावसाचं बरसण, पावसाचं बरसण यव्वनाचं ग पाऊल, पावसाचं बरसण यव्वनाचं ग पाऊल. रोमा रोमात फुलते बाईपणाची चाहूल, रोमा रोमात फुलते बाईपणाची चाहूल. येतो सखा सांजवेळी, येतो सखा सांजवेळी घेऊन अमृतधारा, येतो सखा सांजवेळी घेऊन अमृतधारा. बाईपणात फुलता कोवळा ग पहाट वारा, बाईपणात फुलतो कोवळा पहाट वारा. कोरड्या जमिनीवर पावसाचं ग गोंधण, कोरड्या जमिनीवर पावसाचं ग गोंधण, बग धरतीला आलं हिरवते बाईपण, बग धरतीला आलं हिरवते बाईपण. प्रत्येक वर्षी भरतो पावसाचा मेळा, प्रत्येक वर्षी भरतो पावसाचा मेळा आणि रंगतो श्रावण सोहळा. ऊन पावसाची नजाकतही इथे औरच असते आणि इथेच भेटतो हिरव्या राधेला सावळ वेडा. याच आशयावरील माझी ही कविता सावळ वेडा. ऊन थेंबावर उभे, ऊन थेंबावर उभे घन माथ्यावर जमा, हिरव्या गवतावर खेळे श्रावण झिम्मा. सांज श्रावण घनांची, सांज श्रावण घनांची इथे व्याकुळ राधा, धाव झिम्माड सरींची झाली सावळ बाधा, धाव झिम्माड सरींची झाली सावळ बाधा. वाजे श्रावण धून, वाजे श्रावण धून यमुनेच्या दिरी, उभा पाहत वाट ओला काजळ काठ, उभा पाहत वाट ओला काजळ काठ. अशा हिरव्या राधेला, अशा हिरव्या राधेला श्रावण घनांचा वेढा, अशा हिरव्या राधेला श्रावण घनांचा वेढा. बहुरूप्या होऊन नादावे सावळ वेडा, बहुरूप्या होऊन नादावे सावळ वेडा.
भाषा कुठलीही असो माझ्या पावसाला भाव कळायचा, मग लटके लटके रागवण्याचा त्याचा आवही मला कळायचा. असंच काहीसं डॉक्टर पल्लवी परुळेकर बनसोडे यांनी आपल्या कवितेतून व्यक्त केलंय. शायद वो बारिश की बात ही होगी, शायद वो बारिश की बात ही होगी, प्रेमात बुडालेली शायर की रात होगी, प्रेमात बुडालेली शायर की रात होगी. पाऊस कवितांचा या सुंदरशा कार्यक्रमामध्ये मला आमंत्रित केलंय. या कार्यक्रमाच्या आयोजिका आणि ज्यांची संकल्पना आणि निर्मिती सुद्धा असलेला हा सुंदरसा कार्यक्रम वैशाली जाधव यांनी आयोजित केला आहे. त्यांनी खूप आदराने मला इथे आमंत्रित केलं, त्याबद्दल त्यांचे मनस्वी आभार आणि या कार्यक्रमास खूप सदिच्छा आणि शुभेच्छा. शायद बारिश की तरह था वो शायद, बारिश की तरह था वो शायद, खोटा मनमुक्त बेदर्द शायद, खोटा मनमुक्त बेदर्द शायद. किसी ने कहा पानी, किसी ने कहा पानी पवित्र जल, थेम बाद गहराई होती शायद, थेम बाद गहराई होती शायद, बारिश की तरह था वो शायद, खोटा मनमुक्त बेदर्द शायद. तब्दील भी तो कैसे करता हो, तब्दील भी तो कैसे करता हो, कॉन्क्रीटच्या जंगलात फसला होता शायद, कॉन्क्रीटच्या जंगलात फसला होता शायद, बारिश की तरह था वो शायद, खोटा मनमुक्त बेदर्द शायद. इतना क्यों रात दिन बरसा, इतना क्यों रात दिन बरसा, श्वास कोंडला होता त्याचा शायद, श्वास कोंडला होता त्याचा शायद, बारिश की तरह था वो शायद, खोटा मनमुक्त बेदर्द शायद. किसी के आत्मा से न जाने ओझल था, किसी के आत्मा से न जाने ओझल था, तो व्यथित नाहत होता शायद, तो व्यथित नाहत होता शायद, बारिश की तरह था वो शायद, बारिश की तरह था वो शायद, खोटा मनमुक्त बेदर्द शायद, बेदर्द शायद. धन्यवाद. तसे येतात माझ्या आयुष्यात अनेक ऋतू, तसे येतात माझ्या आयुष्यात अनेक ऋतू, तू वेगळा कसा रे वर्षा ऋतू. खरंच वेगळा, तिच्या आयुष्यात येणारा तर नक्कीच वेगळा. या वर्षा ऋतूचा मोह कवी मनाला नाही पडला तर नवलच. या वर्षा ऋतूची समृद्धी व्यक्त होते समृद्धी सुर्वे यांच्या या गझलेतून. जेव्हा मनाच्या तार सहजी छेडतो वर्षा ऋतू, जेव्हा मनाच्या तार सहजी छेडतो वर्षा ऋतू, तेव्हा सखीच्या गोड गाली लाजतो वर्षा ऋतू, तेव्हा सखीच्या गोड गाली लाजतो वर्षा ऋतू. जेव्हा मनाच्या तार सहजी छेडतो वर्षा ऋतू, जेव्हा मनाच्या तार सहजी छेडतो वर्षा ऋतू, तेव्हा सखीच्या गोड गाली लाजतो वर्षा ऋतू. जेव्हा निराशेचा ऋतू घेराव त्याला घालतो, जेव्हा निराशेचा ऋतू घेराव त्याला घालतो, होऊन मग चैतन्य त्याला भेटतो वर्षा ऋतू. या शेरातून शेतकऱ्याच्या मनाची अवस्था सांगितलेली आहे. जेव्हा निराशेचा ऋतू घेराव त्याला घालतो, होऊन मग चैतन्य त्याला भेटतो वर्षा ऋतू. देतो उगा काळ्या ढगांची आस सोनेरी मना,
हा वर्षा ऋतू ना नेहमी हुलकावणी देतो. पहा कशी देतो उगा काळ्या ढगांचे आस सोनेरी मना, हुलकावणी देऊन तेव्हा जाळतो वर्षा ऋतू, हुलकावणी देऊन तेव्हा जाळतो वर्षा ऋतू. सारेच वादे फोल त्याचे अन उगाचच भेटणे. बघा या ठिकाणी या शेरामध्ये सखीने या वर्षा ऋतूला सख्याची उपमा दिली आहे आणि सख्याचे सगळेच वादे कसे फोल ठरतात ते सांगते सखी. सारेच वादे फोल त्याचे अन उगाचच भेटणे, भेटायला सुद्धा तिला अट घालतो वर्षा ऋतू, भेटायला सुद्धा तिला अट घालतो वर्षा ऋतू. गंधाळली नाही जरी स्वप्नात पांघरते सखी, गंधाळली नाही जरी स्वप्नात पांघरते सखी, हळव्या क्षणी त्या मौन ओठी पाळतो वर्षा ऋतू, हळव्या क्षणी त्या मौन ओठी पाळतो वर्षा ऋतू. शब्दाविना होते लढाई काळजाच्या आतली, शब्दाविना होते लढाई काळजाच्या आतली, काठास डोळ्या त्याच्या मग थांबतो वर्षा ऋतू, काठास डोळ्याच्या तिच्या मग थांबतो वर्षा ऋतू. जेव्हा मनाची तार सहजी छेडतो वर्षा ऋतू, जेव्हा मनाच्या तार सहजी छेडतो वर्षा ऋतू, तेव्हा सखीच्या गोड गाली लाजतो वर्षा ऋतू, तेव्हा सखीच्या गोड गाली लाजतो वर्षा ऋतू. धन्यवाद. पाऊस जसा व्यक्त अव्यक्ततेच्या सीमेवर उभा असतो ना, तसेच स्त्रीचे मनही सहनशीलतेची परिसीमा गाठत असतानाही चेहऱ्यावर हसू आणणं किती शिथाफीने करू शकते. प्राध्यापिका कविता डवरे आपल्या गझलेतून मांडतात, लावले सामर्थ्य सारे वादळांनीही पणाला, लावले सामर्थ्य सारे वादळांनीही पणाला, ही तरी माझी उभारी आत मी राखून आहे, ही तरी माझी उभारी आत मी राखून आहे. चेहरा माझा तसा मी हासरा ठेवून आहे, चेहरा माझा तसा मी हासरा ठेवून आहे. शीर्षक आहे अफलातून. चेहरा माझा तसा मी हासरा ठेवून आहे, चेहरा माझा तसा मी हासरा ठेवून आहे, काळजाच्या ह्या तळाशी वेदना झाकून आहे, चेहरा माझा तसा मी हासरा ठेवून आहे. जमत आहे आज मजला ही रुपेरी वागणेते, जमत आहे आज मजला ही रुपेरी वागणेते, वंचना आहे स्वतःशी रोज मी जाणून आहे, वंचना आहे स्वतःशी रोज मी जाणून आहे, चेहरा माझा तसा मी हासरा ठेवून आहे. काय सांगावे कुणाला दुःख शेजारीच माझे, काय सांगावे कुणाला दुःख शेजारीच माझे, मी शिदोरी यातनांची सोबती बांधून आहे, मी शिदोरी यातनांची सोबती बांधून आहे, चेहरा माझा तसा मी हासरा ठेवून आहे. लावले सामर्थ्य सारे वादळांनीही पणाला, लावले सामर्थ्य सारे वादळांनीही पणाला, ही तरी माझी उभारी आत मी राखून आहे, चेहरा माझा तसा मी हासरा ठेवून आहे. त्या जुन्या नात्यावरीना राहिला तो वरख आता, त्या जुन्या नात्यावरीना राहिला तो वरख आता, जे उघड झाले तयाचे रूप अफलातून आहे, जे उघड झाले तयाचे रूप अफलातून आहे, चेहरा माझा तसा मी हासरा ठेवून आहे. दूरचा तो चंद्रमाही, दूरचा तो चंद्रमाही मज खुनावे रोज तेव्हा,
दूर जातो चंद्रमाही मज कुणावे रोज तेव्हा, तू तिथे आणि मी इथे रात्री तया जागून आहे, तू तिथे आणि मी इथे रात्री तया जागून आहे, चेहरा माझा तसा मी हासरा ठेवून आहे. आणि शेवटला शेर आहे की तीन भिंतीच्या घराला हुरहुरीचे दार झाले, तीन भिंतींच्या घराला हुरहुरीचे दार झाले, काळजीच्या तोरणाने पोकळी सांधून आहे, काळजीच्या तोरणाने पोकळी सांधून आहे, चेहरा माझा तसा मी हासरा ठेवून आहे. पाऊस निसर्गाचं सगळं रूपच पालटतो. ही सर्जनशीलता अणुरेणूत सामावते, निसर्ग नियंत्यात लीन होते. राधा मीरा, मीरा राधा, दोघी नामक होते सावळ बाधा. ही आशय घनता आपसुकच मानसी रानडे चिटणीस यांच्या कवितेतून व्यक्त होते. वळणावरती का राधेला, वळणावरती का राधेला, भेटावे ते कुणी अचानक, वळणावरती का राधेला, भेटावे ते कुणी अचानक. सूर पिसारा तो मुरलीचा, सूर पिसारा तो मुरलीचा, वाहे होऊन निगूढ मोहक, वळणावरती का राधेला. विरघळले या नदी संगती, विरघळले या नदी संगती, धारांचे काहूर आरसे, विरघळले या नदी संगती, धारांचे काहूर आरसे. राधेच्या का गीतांमधुनी मीरेचे हे भाव कवडसे, राधेच्या का गीतांमधुनी मीरेचे हे भाव कवडसे. वळणावरती का राधेला, भेटावे ते कुणी अचानक. उसवून गेल्या रिक्त पापण्या, उसवून गेल्या रिक्त पापण्या, एक तारीही मनात झुरते, उसवून गेल्या रिक्त पापण्या, एक तारीही मनात झुरते. हातातील तो विषकर प्याला, बघा हातातील तो विषकर प्याला, राधेचे का भान हरपते. वळणावरती का राधेला, भेटावे ते कुणी अचानक. राधा मीरा, मीरा राधा, राधा मीरा, मीरा राधा, अंतरात या सावळ बाधा, राधा मीरा, मीरा राधा, अंतरात या सावळ बाधा. मुखी नामजे हरी हरीचे, मुखी नामजे हरी हरीचे, काय कसे ऋणगत जन्मीचे. वळणावरती का राधेला, भेटावे ते कुणी अचानक. मी न उरावे तू न उरावे, मी न उरावे तू न उरावे, संध्येमध्ये विरुनी जावे, मी न उरावे तू न उरावे, संध्येमध्ये विरुनी जावे. एकच रेषा कृष्ण सावळी, एकच रेषा कृष्ण सावळी, कुंफून काळीज विरुनी जावे. वळणावरती का राधेला, भेटावे ते कुणी अचानक. वळणावरती का राधेला, भेटावे ते कुणी अचानक. पाऊस कवितांचा या सुंदर उपक्रमात सहभागाची संधी दिल्याबद्दल वैशाली जाधव यांचे मनस्वी आभार. धन्यवाद. पाऊस जितका हवा हवासा वाटतो ना, तितकाच कधी कधी नको नकोसा वाटतो. त्याच्या जाण्याचीही भीती आणि त्याच्या येण्याचीही भीती. अतिशय मार्मिक असं काव्य गुंफलंय डॉक्टर पल्लवी परुळेकर बनसोडे यांनी आपल्या तू असलास काय आणि नसलास काय या कवितेतून. माझ्याच बेवारशी प्रेतांना मी सजवत होतो, माझ्याच बेवारशी प्रेतांना मी सजवत होतो, तू पाय टाकून बसलास जळात तेव्हा मी घसरलो होतो.
तू पाय टाकून बसला ज्यात तेव्हा मी घसरलो होतो. गटार नाल्यातलं नागवं पोर ही तुझ्यात रमलं होतं रे. गटार नाल्यातलं नागवं पोर ही तुझ्यात रमलं होतं. तू बिनदिक्कत कधीही येऊन सारा डाव मोडलास. तू बिनदिक्कत कधीही येऊन सारा डाव मोडलास तेव्हा सारं संपलं होतं. पावसा तू हवा हवासा म्हणताना नकोसा होतोस. पावसा तू हवा हवासा म्हणताना नकोसा होतोस. एक थेंब चातकाचा सागराचा होऊन गेलतोस. एक थेंब चातकाचा सागराचा होऊन गेलतोस. कसं रे म्हणू तुला ये असं. कसं रे म्हणू तुला ये असं. तुझ्या येण्याची ही भीती आणि तुझ्या जाण्याची ही भीती. रिमझिम आलास तरी सरीवर सरी गाडगे मडके भर लवकरी आणि प्रियतमाचा होऊन आलास तर मग काय. ये रे घना नाव घाल माझ्या मना असं म्हणत अगदी महापूर घेऊन तुझ्या समवेत हे लटके प्रेम सुद्धा वाहून नेतोस. मग थांब पत्ताच लागत नाही कोण कुठला, कोणत्या जातीचा, याचा की त्याचा. मग ओळख परेड सुरू होते. तोपर्यंत घर नावाचं बिऱ्हाड सुद्धा तुझ्यात वाहून गेलेलं असतं रे. अलीकडे मात्र तू बिनमोसमच येतोस. तुला हवं तेव्हा आणि हवं तसं. अलीकडे मात्र तू बिनमोसमच येतो. तुला हवं तसं आणि हवं तेव्हा. कधी कधी वीज ओकतोस तर कधी ढगफुटी झालेला कंठासारखा मोकळा होतोस. भेगायला भुईचं पोट भरत नाही तोच नाही सावतोस. भेगायला भुईचं पोट भरत नाही तोच नाही सावतोस. तर नदीला भिजवून पार नाका तोंडात शिरतोस. सोप्पं आहे रे एकदाचं मरण. सोप्पं आहे रे एकदाचं मरण. पण मागे तुझ्यातून उरलेल्यांच्या डोळ्यातला पाऊस तसाच चिखल तुडवत राहतो. जसा तू पाय टाकून बसतो ज्यात आणि मी घसरतो तसा. पावसाचंही एक आभाळ असतं, तसंच स्त्रीचंही. कित्येकदा पावसाशी हितगुज करत असताना ती आभाळाला शोधू पाहते. याच आशयावरची माझी ही कविता. एकदा कधीतरी विचारावं आभाळाला. एकदा कधीतरी विचारावं आभाळाला. एकदा कधीतरी विचारावं आभाळाला. तू एवढं भरून का येतोस. कसलं एवढं दुःख तू असंच मोकळं करतोस. कधीतरी बोलायचं असणारे, कधीतरी बोलायचं असणारे, पण तू मूग गिळून गप्प बसतोस. बघ ना, तूही अबोल अन मीही अबोल. बघ ना, तूही अबोल अन मीही अबोल. असं वागून कसं चालेल. एकदा तरी बोल. मला माहीत आहे तुझं दुःख माझ्यासारखंच खोल. मीही गप्प तुझ्यासारखीच. मीही गप्प तुझ्यासारखीच. मूग गिळून शहाण्यासारखीच. तू जेव्हा भरून येतोस ना, तू जेव्हा भरून येतोस ना, तेव्हा माझेही असेच होते. तू जेव्हा भरून येतोस ना, तेव्हा माझेही असेच होते. माझ्या मनाचे आभाळ तुझ्यासारखेच मोकळे होते. माझ्या मनाचे आभाळ तुझ्यासारखेच मोकळे होते. असा हा पाऊस, कधी रिमझिम बरसणारा तर कधी मुक्त मुसळधार. सूचनाचं भान तर जगण्याचं गान. स्त्रीचा तिचा असा तिच्या आतला पाऊस कवितांच्या माध्यमातून उलगडण्याचा हा छोटासा प्रयत्न कसा वाटला जरूर कळवा. धन्यवाद.